Hello students, good morning. We completed our topic electrostatics. In today's lecture, we will solve some important numericals based on those concepts that we discussed in this electrostatic topic. इलेक्ट्रोस्टॅटिक हा एक लार्ज सेक्शन आहे, तुम्हाला मी सांगितलंय. यातला थोडासा म्हणजे एक 25% सिलेबस फक्त आपण 11th क्लासमध्ये स्टडी केलेला आहे. रिमेनिंग पार्ट जो आहे या टॉपिकचा तो क्लास 12th मध्ये आपण स्टडी करणार आहोत आणि त्यावेळी या टॉपिकवरती भरपूर न्यूमेरिकल्स आपल्याला सॉल्व करायचे आहेत. पण 11th क्लासमध्ये जेवढा काही पार्ट आपण स्टडी केला आहे तो बेसिक पार्ट आहे, इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्याच्यावरतीही काही न्यूमेरिकल्स एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. असेच काही न्यूमेरिकल्स आज आपण सॉल्व करणार आहोत. थेरॉटिकल कन्सेप्ट ज्यावेळी तुम्ही स्टडी करता तीच थेरॉटिकल कन्सेप्ट इझी वाटते, पण ज्यावेळी तुम्ही नीट जेई सारख्या एक्झाममध्ये विचारलेले न्यूमेरिकल सॉल्व करताना याच कन्सेप्टचा यूज करता त्यावेळी आपल्याला या कन्सेप्ट तिथे अप्लाय करता येत नाहीत, कारण आपण त्या समजून घेतलेल्या नसतात किंवा व्यवस्थित समजलेल्या नसतात. या कन्सेप्ट जर आपल्याला व्यवस्थित अप्लाय करता आला तर नीट जेईचे न्यूमेरिकल जे आहेत ते इझिली सॉल्व करता येतात. ओके, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण असेच काही न्यूमेरिकल्स बघतोय ज्यामध्ये आपण थेरॉटिकल कन्सेप्ट कशी अप्लाय करायची याचं थोडं डिस्कशन घेणार आहोत. एक फर्स्ट क्वेश्चन मी इथं लिहिलेला आहे, पण हा क्वेश्चन सॉल्व करण्यासाठी आपल्याला एका एक्स्ट्राच्या थेरीची गरज आहे. म्हणजे तुम्ही मेकॅनिक्स आणि इलेक्ट्रोस्टॅटिक कंबाईन करून जर क्वेश्चन एखादा विचारला तर त्याला कशा टाइपमध्ये आपण यूज करणार आहोत याचं थोडं डिस्कशन आहे. हियर वी नीड टू फाइंड द मोशन ऑफ चार्ज पार्टिकल इन युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड. म्हणजे काय तर एखादा चार्ज पार्टिकल ज्यावेळी एखाद्या इलेक्ट्रिक फील्ड मधून पास होतो, मूव्ह होतो, त्यावेळी त्याची जी मोशन आहे मग त्याची वेलॉसिटी असेल, त्याचा पाथ असेल, ट्रॅजेक्टरी असेल, डिस्प्लेसमेंट असेल, टाइम असेल त्याचा, हे सगळे पॅरामीटर कसे फाइंड आउट करता येतील. तर इथे मी एक डायग्राम ड्रॉ केले. सपोज दीज आर दी टू एक्सिस एक्स वाय अँड देर इज अन युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड हियर. इथं ही युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड आहे. दीज लाइन्स आर दी इलेक्ट्रिक लाइन्स ऑफ फोर्स. म्हणजे इथं इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन और इलेक्ट्रिक फील्ड इज डायरेक्टेड अलॉंग दी वाय एक्सिस. एक इलेक्ट्रिक फील्ड आहे. इलेक्ट्रिक फील्डची जी विड्थ आहे म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत आहे, म्हणजे याची विड्थ जी दिली ती एक्स एल दिले. म्हणजे या एल एवढा लेंथ एवढा रिजन मध्ये ही एक युनिफॉर्म इलेक्ट्रिक स्प्रेड झालेली आहे. इथं नाउ वी हॅव ए चार्जड पार्टिकल. एक पार्टिकल आहे आपल्याकडे. दिस पार्टिकल हॅज चार्ज, पॉझिटिव्ह चार्ज क्यू, मास एम अँड इनिशियल व्हेलॉसिटी यू. म्हणजे एक पार्टिकल आपण इकडून काय केलाय तर या इलेक्ट्रिक फील्ड मध्ये असा प्रोजेक्ट केलाय, थ्रो केलाय. ज्या पार्टिकलला चार्ज आहे, मास आहे आणि त्याची इनिशियल व्हेलॉसिटी आहे यू, अँड वी प्रोजेक्टेड दिस पार्टिकल अलॉंग एक्स एक्सिस. एक्स एक्सिसच्या अलॉंग याला काय केलं आपण इथं प्रोजेक्ट केलं. इथं आला तो. नाव इथून इथपर्यंत येताना इलेक्ट्रिक फील्ड वगैरे इकडे इलेक्ट्रिक फील्ड नाहीये, म्हणजे तो डिफ्लेक्ट होणार नाही, स्ट्रेट येईल. बट फेन इट एंटर्स इनटू दी इलेक्ट्रिक फील्ड. हा पार्टिकल याच्या पुढं ज्यावेळी इलेक्ट्रिक फील्ड मध्ये काय होईल, एंटर होईल. आपल्याला माहित आहे when charge is placed in an electric field, then that electric field applies a force on that charged particle and that force will be F equal to QE bar. म्हणजे ही इलेक्ट्रिक फील्ड आता काय करते तर ह्या चार्ज पार्टिकल वरती फोर्स अप्लाय करते. आणि मग फोर्स अप्लाय झाला की आपल्याला माहित आहे डायरेक्शन चेंज होऊ शकते, पार्टिकल ऍक्सेलरेट होतो, वेलॉसिटी चेंज होते. या डिफरंट कंडिशन्स आहेत आणि त्यामुळं ज्यावेळी तो इथं इंटर होईल कोणत्या डायरेक्शननं फोर्स असेल, व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ फोर्स एक्सपिरियन्स्ड बाय दिस चार्ज इन दिस इलेक्ट्रिक फील्ड. पॉझिटिव्ह चार्ज म्हणजे इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन सपोज असे असेल, दिस इज द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड अँड वी हॅव ए पॉझिटिव्ह चार्ज हियर, देन द फोर्स अप्लाइड ऑन दिस चार्ज इज इन द सेम डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. And if this is negative charge, then the direction of force is opposite to the direction of electric field. तर इथं आपला चार्ज कोणता आहे, पॉझिटिव्ह. This is our charge which is a positive charge and this charge experience a force QE in the direction of electric field. म्हणजे या डायरेक्शननं असा या चार्ज वरती काय अप्लाय होतो, फोर्स. म्हणजे एक पार्टिकल जो असा येतोय पण अचानक त्याच्यावरती सडनली असा अपवर्ड डायरेक्शननं काय अप्लाय झालाय, फोर्स अप्लाय झालाय, तर तो स्ट्रेट जाईल का सडनली त्याची डायरेक्शन चेंज होऊन तो इथून लगेच असा इकडं मूव्ह होईल का, नाही होणार. सडनली डायरेक्शन तर चेंज होणार नाही.
बट इट्स पाथ चेंजेस. तो जो स्ट्रेट जाणार होता तो स्ट्रेट न जाता त्याचा पाथ असा आता बेंड होतो. ओके, म्हणजे याचा पाथ काय झाला, चेंज झाला आणि मग तो इथून इथपर्यंत येईल आणि इथं आल्यानंतर याच्या पुढं इकडं इलेक्ट्रिक फील्ड नाही, म्हणजे फोर्स 0 झाला की तो परत स्ट्रेट लाईन पाथ न तो इकडं काय होईल, असा इजेक्ट होईल, म्हणजे इकडे एक्झिट झाला तो. when it passes through electric field in this region, ह्या रिजन मधून पास होताना इट्स डायरेक्शन अँड पाथ चेंजेस. इलेक्ट्रिक फील्डच्या त्या पार्टिकलची डायरेक्शन आणि पाथ काय झाला, चेंजेस झाला. इट गेट्स ॲक्सेलरेटेड, फोर्समुळे याचं काय होतं, ॲक्सेलरेशनही होतं. अँड इट इज डिस्प्लेस, इट्स डिस्प्लेसमेंट टेक्स प्लेस, याची डिस्प्लेसमेंटही होते. डिस्प्लेसमेंट कशी होते इथं, इट इज डिस्प्लेस्ड फ्रॉम दिस पॉइंट टू दिस पॉइंट, इथून इथपर्यंत डिस्प्लेड झालायच. मग याला म्हणूया आपण एक्स, वेअर एक्स इज हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट ऑफ दिस पार्टिकल. ह्या चार्ड पार्टिकलची ही कसली डिस्प्लेसमेंट आहे, तर ही आहे याची हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट. तो इथून इथपर्यंत आला आहे, पण तो स्ट्रेट आलाय का इथं, इट मूव्स फ्रॉम दिस पॉइंट टू दिस पॉइंट, इथपर्यंत आलाय ना तो, त्यामुळं त्याची व्हर्टिकल डिस्प्लेसमेंटही झाली इथं. सो वाय सिम्बॉल रिप्रेझेंट्स इट्स व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट. म्हणजे पार्टिकलचा इथं दोन डिस्प्लेसमेंट आपल्याला कन्सिडर कराव्या लागतील. वन इज हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट, म्हणजे तो इकडं तर डिस्प्लेस झालाय पण तो स्ट्रेट नाही येता, इट ऑल्सो डिस्प्लेस्ड अलॉंग दी वाय ॲक्सिस. सो देर इज वन मोर डिस्प्लेसमेंट, व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट. आणि मग या डिस्प्लेसमेंट आपण कॅल्क्युलेटही करू शकतोय. कशा कॅल्क्युलेट करता येईल डिस्प्लेसमेंट, फर्स्ट याची डिस्प्लेसमेंट घेऊया आपण, एक्स हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट. जर एक्स कॅल्क्युलेट करायचं असेल तर एक्स विल बी, इथून इथपर्यंतच आहे ना त्याची, हा पार्ट इथं घेऊ शकतोय आपण. सो इट्स हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट ऑफ दिस पार्टिकल एक्स कॅन बी ऑब्टेन्ड बाय युजिंग फॉर्म्युला डिस्प्लेसमेंट इक्वल टू व्हेलॉसिटी इनटू टाइम. आपण असं कन्सिडर करूया की पार्टिकलला इथून इथं येईपर्यंत टी एवढा टाइम आहे. किती टाइम स्पेंड झालाय, टी. देन व्हॉट इज यू, यू इज दी x component of velocity, component of velocity along x axis, ux म्हणूया. इनिशियल व्हेलॉसिटी किती आहे याची, u. इथं नंतर तो इकडे जाईल, मग त्याचा आपण x कंपोनंट घेतला. ओके, x कंपोनंट म्हणजे व्हेलॉसिटीचा कंपोनंट अलॉंग x ॲक्सिस, म्हणजे व्हेलॉसिटी इनटू टाइम घेतलं की डिस्प्लेसमेंट मिळेल. आणि या फॉर्म्युलाचा यूज करून आपण हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट कॅल्क्युलेट करू शकतोय. लक्षात आलं, हा पहिला फॉर्म्युला. आता व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट कॅल्क्युलेट करायची असेल, व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट इकडं का झालंय त्याची, बिकॉज ऑफ दिस फोर्स. कोणत्या डायरेक्शननं फोर्स आहे, अलॉंग वाय ॲक्सिस, अँड बिकॉज ऑफ दिस फोर्स पार्टिकल गेट्स ॲक्सेलरेटेड. आता फोर्सचा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे, क्यू ई इक्वल टू एम ए. फोर्सचा फॉर्म्युला एम ए असतो, एफ इक्वल टू एम ए फोर्सचा फॉर्म्युला आहे, मास इंटू ॲक्सेलरेशन. आणि हा ही फोर्सचाच फॉर्म्युला आहे, ऍक्च्युअल मध्ये क्यू ई फोर्स आहे, मग दोघांना इक्वेट केलं आपण. सो फ्रॉम दिस फॉर्म्युला वी कॅन राईट दिस ॲज ॲक्सेलरेशन ए इक्वल टू क्यू ई बाय एम. आता हे ॲक्सेलरेशन आहे, दिस ॲक्सेलरेशन इज अलॉंग दी वाय ॲक्सिस, म्हणून आपण याला ए वाय म्हणूया. व्हॉट इज ए वाय, ॲक्सेलरेशन ऑफ दिस पार्टिकल अलॉंग वाय ॲक्सिस. वाय ॲक्सिसच्या अलॉंग या पार्टिकलचं काय झालं, ॲक्सेलरेशन झालं. So this is the acceleration of this particle and we can calculate now its vertical displacement y. आपण याचं वर्टिकल, तुम्हाला प्रोजेक्टाइल मोशन म्हणजे ट्रॅजेक्टरी, कायनेमॅटिकल इक्वेशन्स, हा मेकॅनिक्सचा पार्ट जर माहित असेल, व्यवस्थित झाला असेल, तर तुम्हाला हे माहित आहे, हे झालेलं आहे आणि ते फक्त फॉर्म्युले आपण यूज करतोय इथं. इझी फॉर्म्युले आहेत. वी कॅन फाइंड दिस vertical displacement y such as uyt plus half at square. एक कायनेमॅटिकल इक्वेशन आहे ट्रॅजेक्टरीचं, तुम्हाला माहित असेल ते तर लक्षात येईल. मी इथं ॲक्सेलरेशन इज अलॉंग वाय ॲक्सिस म्हणून आपण याला ए वाय यूज करतो. बट हिअर व्हॉट इज यू वाय, दिस इज दी इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ पार्टिकल, इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ पार्टिकल अलॉंग वाय ॲक्सिस. हे यू तर अलॉंग एक्स होतं ना, हे यू एक्स लिहिलंय बघा आपण इथं. हे यू एक्स म्हणजे त्याची इनिशियल व्हेलॉसिटी आहे जी एक्स ॲक्सिसच्या अलॉंग होती. बट यू आय हिअर द व्हॅल्यू ऑफ यू वाय इज 0 बिकॉज दिस पार्टिकल डू नॉट हॅव एनी component, velocity component, initial velocity component along y axis.
आणि कंपोनंट जर y ॲक्सिसच्या अलॉंग व्हेलॉसिटीचा नसेल तर इनिशियल y ॲक्सिसच्या अलॉंग असलेली व्हेलॉसिटी 0 होती, नंतर आली असेल पण इनिशियल व्हेलॉसिटी 0 होती, त्यामुळे ही इनिशियल व्हेलॉसिटी असते. आणि ही जर 0 असेल तर हा फॉर्म्युला आपण लिहू शकतो, 0 हे 0 झालं, सो इट विल बी हाफ. ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला यूज करा, मग वी कॅन यूज हिअर QE डिवाइडेड बाय m into t square. Okay, this is the formula used to calculate vertical displacement. फॉर्म्युला लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल की ही थेरी तुम्ही मेकॅनिक्स मध्ये फिजिक्स 1च्या पार्ट मध्ये ही स्टडी करणार आहात, सगळी थेरी ही काय अवघड नाहीये, त्यामुळं हे फॉर्म्युले फक्त लक्षात ठेवा. दिस इज horizontal displacement of particle in electric field and this is vertical displacement of particle in electric field in time t. किती टाइम मध्ये? t टाइम मध्ये झालेली. वेअर q इज द चार्ज ऑफ पार्टिकल, e इज द इलेक्ट्रिक फील्ड, ज्या फील्ड मध्ये त्याला आपण पास केलंय, अँड m इज द मास ऑफ दॅट पार्टिकल. एवढ्या गोष्टी माहित असणं गरजेचं आहे. टाइम तर माहित असतो. सपोज टाइम माहित नसेलच तर कसा घेता येईल? तर टाइमची व्हॅल्यू तुम्ही घेऊ शकताय. x ही डिस्प्लेसमेंट आहे, लक्षात येते, आणि u ही त्याची व्हेलॉसिटी आहे. बट टाइम वी कॅन राईट दिस टाइम ॲज, आता ॲक्च्युअल मध्ये फॉर्म्युला काय असतो बघा, व्हेलॉसिटी इक्वल टू म्हणजे u इक्वल टू डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. मग याला आपण कन्वर्ट केलं तर टाइम इक्वल टू डिस्प्लेसमेंट अपॉन व्हेलॉसिटी, वेअर u इज इट्स इनिशियल व्हेलॉसिटी u, अँड इफ वी प्लेस दिस हिअर y इक्वल टू हाफ QE बाय m इंटू टी स्क्वेअरच्या जागी आपण x बाय यू हेही यूज करू शकतोय. मेकॅनिक्स यूज करता आलं पाहिजे, एवढाच पार्ट आहे. इलेक्ट्रोस्टॅटिक इथं जास्त नाहीये, मेकॅनिक्सच जास्त आहे, पण याच्यावरती क्वेश्चन एक्झामला विचारले जातात. आणि मग अशा टाईपच्या कन्सेप्टवरती जर क्वेश्चन आला एखादा तर तो सॉल्व्ह करता आला पाहिजे, लक्षात आला पाहिजे. मग त्यासाठी एक क्वेश्चन लिहिलाय मी इथं. वी हॅव हिअर फर्स्ट क्वेश्चन. सी द क्वेश्चन. फिगर शोज ट्रॅक्स ऑफ 3 चार्ज पार्टिकल्स इन अ युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड. Give the signs of the 3 charges. Which particle has largest charge to mass ratio? क्वेश्चन आधी व्यवस्थित समजून घ्या. हिअर फिगर शोज, काय फिगर मध्ये आहे बघा, 2 मेटॅलिक प्लेट्स आहेत, चार्ड मेटॅलिक प्लेट्स आहेत. या फर्स्ट प्लेट वरती चार्ज पॉझिटिव्ह आहे, दिस कॅरी चार्ज निगेटिव्ह. ऑफ 3 शोज ऑफ 3 चार्ड पार्टिकल, ट्रॅक्स दाखवते, म्हणजे आपल्याला 3 पार्टिकल्स आहेत, 1 2 3, अँड दिस इज द ट्रॅक्स ऑफ, दीज आर द ट्रॅक्स ऑफ दीज पार्टिकल्स. या पार्टिकलचे ट्रॅक्स आहेत इन अ युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड. इलेक्ट्रिक फील्ड इथं कुठून आली आपल्याला माहित आहे. इन बिटवीन दीज 2 चार्जेस, या स्पेस मध्ये देर इज अन युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड. इथे एक युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड आहे, आपल्याला माहित आहे. अँड फील्ड इज ऑलवेज डायरेक्टेड फ्रॉम पॉझिटिव्ह चार्ज टू निगेटिव्ह चार्ज. ह्या 2 प्लेटच्या मध्ये एक युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड इंड्यूस होते, आणि या फील्ड मधून हे पार्टिकल असं म्हणून आपण यातून त्याला काय केलंय, पास केलेत, प्रोजेक्ट केलेत. म्हणजे इकडून असे पार्टिकल या 2 प्लेटच्या मधून आपण काय केले, त्यांना पास केलंय. ओके, गिव्ह दी साइन्स ऑफ दी 3 चार्जेस. फर्स्ट क्वेश्चन आहे की आपल्याला ह्या 3 चार्जचे साइन सांगायचे. डायग्राम मध्ये बघितलं तरी सांगता आलं पाहिजे की या 3 चार्जेस मध्ये फर्स्ट, सेकंड आणि थर्डचे साइन काय असतील. पटकन बघा, सांगता येतात का? फर्स्ट, सेकंड, थर्ड चार्ज मध्ये साइन कशा ठरवू शकतोय आपण, इथं मी सांगितलं होतं. एखाद्या पार्टिकल वरती ज्यावेळी इलेक्ट्रिक फील्ड फोर्स अप्लाय करते, देन इफ द पार्टिकल, या टाइप मध्ये सांगितलं होतं मी, दिस इज द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. इलेक्ट्रिक फील्डची लाईन आहे ही, आणि एखादा पॉझिटिव्ह चार्ज इथं प्लेस केला मी, देन दिस पॉझिटिव्ह चार्ज एक्सपिरियन्स दिस फोर्स, अँड द डायरेक्शन ऑफ द फोर्स इज ऑलवेज इन द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. जी इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन असते तीच डायरेक्शन फोर्सची असते इफ द चार्ज इज पॉझिटिव्ह. फील्ड, इलेक्ट्रिक फील्ड मध्ये प्लेस केलेला चार्ज पॉझिटिव्ह असेल तर फोर्स आणि इलेक्ट्रिक फील्डची डायरेक्शन सेम असते, हे लक्षात ठेवा. अँड इफ दिस चार्ज इज निगेटिव्ह देन द डायरेक्शन ऑफ फोर्स इज अगेन्स्ट द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. इलेक्ट्रिक फील्डची जी डायरेक्शन आहे त्याच्या अपोजिट डायरेक्शनला काय असतो, निगेटिव्ह चार्ज वरती फोर्स असतो. मग इथं हा पॉझिटिव्ह चार्ज होता, त्यामुळे तो इकडं का त्याचा पाथ चेंज झाला, या डायरेक्शन इकडे का बेंड झाला त्याचा पाथ, बिकॉज इट एक्सपिरियन्सेस फोर्स इन दिस डायरेक्शन. हा पार्टिकल इकडे असा आला असता तर देन इट विल बी निगेटिव्ह चार्ज विच एक्सपिरियन्स ए फोर्स अगेन्स्ट द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. आणि मग लगेच इथं सांगता येईल डायरेक्शन इलेक्ट्रिक फील्डची इकडे आहे. फर्स्ट आणि सेकंड पार्टिकल कोणत्या डायरेक्शननं मूव्ह झालेत बघा.
इन द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड और अगेन्स्ट द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड, तर फर्स्ट आणि सेकंड चार्ज इलेक्ट्रिक फील्डच्या अगेन्स्ट मूव्ह झालेत, म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज कडे मूव्ह झालेत. सो दीज फर्स्ट टू चार्जेस शुड बी निगेटिव्ह चार्जेस. हे निगेटिव्ह असले पाहिजेत, कारण ते इकडे झालेत ना बेंड, त्यांना अट्रॅक्शन वरती आहे, पॉझिटिव्ह प्लेटकडे अट्रॅक्शन झाले त्यांना. अँड दिस पार्टिकल, थर्ड पार्टिकल deflected towards the negative plates, so this third particle should have charge positive. याचा चार्ज कसा पाहिजे होता, पॉझिटिव्ह चार्ज पाहिजे होता, हे आपण याच्यावरून सांगू शकतोय. म्हणजे आपला फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर मिळालं. गिव्ह दी साइन्स ऑफ दी थ्री चार्जेस. नाउ व्हाट विल बी द नेक्स्ट क्वेश्चन, which particle has the largest charge to mass ratio. चार्ज टू मास हा जो रेशो आहे हा कोणत्या पार्टिकलचा लार्ज असेल असं विचारलंय, जनरली विचारलं होतं. पण इथे इलेक्ट्रोस्टॅटिक मध्ये काय असा कुठं आपल्याला फॉर्म्युला आहे का, नाहीये. पण मेकॅनिक्सचा यूज करून, म्हणजे तुम्ही प्रोजेक्टाइल मोशन मध्ये कायनेमॅटिकल इक्वेशन्स मध्ये जे इक्वेशन्स तयार केले त्यांचा यूज करून आपण इथे थोडं एक थेरॉटिकल पार्ट डिराइव्ह केला आहे. आणि मग यामध्ये जर बघितलं आपण तर इथं आता डिफ्लेक्शन बघूया आपण. हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट, याची कोणती डिस्प्लेसमेंट, हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला y इक्वल टू काय आहे, हाफ QE/m, आणि हे टी स्क्वेअर म्हणू शकतोय किंवा आपण याला x/u म्हटलं इथं. आता हे yच काय घेतलं मी इथं, बिकॉज हिअर दीज पार्टिकल्स आर डिफ्लेक्टेड अलॉंग y ॲक्सिस. हा ओरिजिन कन्सिडर केला तर काही अपवर्डला डिफ्लेक्ट झालेत, काही डाऊनवर्डला डिफ्लेक्ट झालेत. मग यांची ही जी डिस्प्लेसमेंट आहे याला काय म्हणणार आपण, yच म्हणणार ना. मग त्याची हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट झाले इथं, सॉरी हॉरिझॉन्टल नाही, मी चुकीचा वर्ड यूज केला. काय, कोणती डिस्प्लेसमेंट आहे ही, व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट, नॉट हॉरिझॉन्टल. व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट घेतोय आपण, वरती किंवा खाली झालाय हा डिस्प्लेस. आणि मग व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट Q/m ला डायरेक्टली प्रपोर्शनल असं सांगू शकतोय आपण. व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट y इज प्रपोर्शनल टू दी, डायरेक्टली प्रपोर्शनल टू Q अँड इनव्हर्सली प्रपोर्शनल टू मास. हे रिलेशनच आहे आपल्याला या फॉर्म्युल्यावरून. मग हा फॉर्म्युला माहित असणं गरजेचं होतं क्वेश्चन सोडवताना. हा फॉर्म्युला यूज करा, y डायरेक्टली प्रपोर्शनल टू Q म्हणजे चार्ज अँड y डायरेक्टली प्रपोर्शनल टू दी मास. मग ज्या चार्जचं डिफ्लेक्शन जास्त झालंय, लार्ज झालंय, त्याचा हा रेशो लार्ज असणार आहे. आपल्याला विचारले लार्जेस्ट चार्ज टू मास रेशो कुणाचा असेल, तर इथं कुणाची व्हर्टिकल डिस्प्लेसमेंट लार्ज आहे, मीन पोझिशन पासून घेतली तर हा पार्टिकल डिस्प्लेस झालाय, हाही थोडा झालाय, पण थर्ड पार्टिकल लार्ज अमाउंटनं काय झालाय, हा व्हर्टिकली डिस्प्लेस झालाय. सो दिस थर्ड चार्ज पार्टिकल हॅज लार्जेस्ट ऑर हायेस्ट चार्ज टू मास रेशो. या टाइपमध्ये आपल्याला असा हा क्वेश्चन याचं आन्सर मिळतं. सोपा क्वेश्चन होता, पण त्यासाठी ही थेरी थोडी लक्षात ठेवा, नोट डाऊन करून ठेवत चला व्यवस्थित. प्रत्येक क्वेश्चन मधून आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळतं, तो त्यावेळी पार्ट तो नोट डाऊन करत चला. Now see the second question. Electric field in a figure is directed along x direction and given by Ex equal to 5ax plus 2b, where a and b are constants. By taking the values of a and b, a equal to 10 and b equal to 5, calculate. First question दिलाय the electric flux through the cube, and second question is the net charge enclosed within the cube. तर यामध्ये आपल्याला असं दिलंय की इलेक्ट्रिक फील्ड इन फिगर इज डायरेक्टेड अलॉंग एक्स डायरेक्शन. म्हणजे इथं आपल्याला दिलंय की डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड इज अलॉंग एक्स ॲक्सिस. या ॲक्सिसच्या अलॉंग काय आहे आपली इथं इलेक्ट्रिक फील्ड आहे. ओके, गिवन बाय Ex इक्वल टू, इलेक्ट्रिक फील्डची व्हॅल्यू गिवन आहे आपल्याला. Ex व्हॅल्यू अलॉंग एक्स ॲक्सिस जी आहे ती व्हॅल्यू दिली 5ax प्लस 2b. एखादा इक्वेशन फंक्शनच्या फॉर्म मध्ये दिले इथं. फिर a and b आर कॉन्स्टंट, a आणि b कॉन्स्टंट आणि त्यांच्या व्हॅल्यू किती घ्यायच्या हे दिलंही आहे इथं. a ची 10 व्हॅल्यू घ्या म्हटले आणि b ची व्हॅल्यू 5 यूज करायचे. मग राहिलं फक्त x ची व्हॅल्यू अननोन. याचा अर्थ असा होतो की x ची व्हॅल्यू चेंज झाली की इलेक्ट्रिक फील्डची मॅग्निट्यूड चेंज होणार आहे. आणि x ची व्हॅल्यू कशी चेंज होईल, अलॉंग x ॲक्सिस. म्हणजे जसं इथं 0 1 2 3 अशी इन्क्रीज होत जाते ना, जशी x ची व्हॅल्यू चेंज होईल तशी इलेक्ट्रिक फील्डची व्हॅल्यू काय होते इथं चेंज होते. या टाइप मध्ये दिलेलं आहे इलेक्ट्रिक फील्ड आहे एक्स ॲक्सिसच्या अलॉंग आहे. ए बी ची व्हॅल्यू किती घ्यायची ते सांगितलंय. अँड हिअर वी हॅव टू फाइंड द इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू द क्यूब. फर्स्ट क्वेश्चन जो आहे आपला त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या पूर्ण कंप्लीट क्यूब मधून पास होणारा इलेक्ट्रिक फ्लक्स कॅल्क्युलेट करायचा आहे.
What is electric flux? Number of lines passing through a given surface, and we can calculate this flux by using formula phi equal to E bar dot S bar. S bar ला आपण surface area म्हणतो, इथं एरिया वेक्टर घेतो आणि याचा प्रोडक्ट जो आहे phi equal to ES cos theta, where theta is the angle between direction of electric field and area vector perpendicular to the surface. माहिती आहे आपल्याला ते. नाउ इथं क्यूब म्हटलं की क्यूबला किती फेस आले? क्यूब हॅज 6 सरफेसेस और फेसेस. 6 सरफेस कोणते घेता येतील इथं? सपोज असे कन्सिडर केले आपण, तर फर्स्ट सेकंड, इकडचा एक इकडचा एक, वरती आणि खाली एक आहे 3 4, आणि फ्रंट आणि बॅक साइडचा 5 and 6, असे टोटल 6 सरफेस आहेत, फेस आहेत या क्यूबला. आता यामध्ये इलेक्ट्रिक फील्ड ही यातल्या कोणकोणत्या फेस मधून पास होते? इलेक्ट्रिक फील्डच्या लाइन्स इकडून काय होणार आहेत? एंटर होणार आहेत. ओके, म्हणजे फर्स्ट फेस जो आहे याला एम म्हणूया आपण. क्वेश्चन मध्ये डायग्राम दिली होती त्याला एम लिहिलं होतं. सो दिस एम सरफेस, फॉर दिस एम सरफेस these lines are entering through this surface. या सरफेस मध्ये ह्या लाइन्स काय होत आहेत? एंटर होत आहेत. याच लाइन्स पुढे येतील आणि या सेकंड सरफेस मधून बाहेर येतील, आउटवर्ड आहेत. बिकॉज इलेक्ट्रिक फील्ड इज अलॉंग एक्स ॲक्सिस, एक्स ॲक्सिसच्या अलॉंग फील्ड आहे ना, त्यामुळे अशा लाइन्स पास होतील यातून. मग याचा अर्थ थर्ड सरफेस जो आहे, हा सरफेस, थर्ड सरफेस, हा सरफेस कसा आहे? तर थर्ड सरफेसचा प्लेन जो आहे तो इथं असा दिलेला आहे. याचा अर्थ जर आपण याला एरिया वेक्टर ड्रॉ केला, एरिया वेक्टर मीन्स ए परपेंडिक्युलर और नॉर्मल ड्रॉन टू दी सरफेस. या फोर्थ सरफेसला एरिया वेक्टर ड्रॉ केला तर इकडे येईल. म्हणजे इथं एरिया वेक्टरला एस बार सिम्बॉल यूज करतो आपण, किंवा ए बार. म्हणजे इथं इलेक्ट्रिक फील्ड ई बार आणि एस बार ह्या दोन्ही सरफेससाठी, 3 आणि 4 नंबरच्या सरफेससाठी हा अँगल किती आहे? 90 डिग्री. अँगल बिटवीन इलेक्ट्रिक फील्ड अँड एरिया वेक्टर. आणि 90 डिग्री अँगल असेल तर cos 90 0 असतो, फ्लक्स 0 येणार. म्हणजे या 3 आणि 4 सरफेस मधून फ्लक्स पासच होत नाही. आणि याचं दुसरं रिझन आहे की बिकॉज दिस सरफेस इज पॅरलल टू द इलेक्ट्रिक फील्ड. हा सरफेस कसा आहे? इलेक्ट्रिक फील्डला पॅरलल आहे आणि एरिया वेक्टर परपेंडिक्युलर आहे, त्यामुळे फ्लक्स 0. कारण या इलेक्ट्रिक फील्डच्या लाइन्स अशा वाय ॲक्सिसच्या अलॉंग नाहीतच. इथं इलेक्ट्रिक फील्ड अशी पास होते का? नाही होत. मग या 3 आणि 4 मधून लाइन्स जाणारच नाहीत. तसंच सेम 5 आणि 6 नंबरचे जे सरफेस आहेत ते सुद्धा पॅरलल आहेत इलेक्ट्रिक फील्डला. 5 सरफेस म्हणजे पुढचा, 6 नंबरचा सरफेस म्हणजे पाठीमागचा. मग अशा लाइन्स पास होत आहेत का? नाहीत होत. याचा अर्थ यातल्या 4 सरफेस मधून फील्ड लाइन्स पासच होत नाहीत. कोणते 4 सरफेस? 3 4 5 6. म्हणजे फर्स्ट आणि सेकंड सरफेस, ज्याला आपण एम आणि एन म्हणूया इथं. म्हणजे फक्त एम आणि एन या दोनच सरफेस मधून फ्लक्स पास होतोय. बिकॉज इलेक्ट्रिक फील्ड इज डायरेक्टेड अलॉंग एक्स ॲक्सिस, हे लक्षात ठेवा. मग आपण दोन्ही सरफेस साठी सेपरेट फ्लक्स कॅल्क्युलेट करूया आणि टोटल फाइंड आउट करूया. नाउ फ्लक्स, इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू सरफेस एम सरफेस मधून पास होणारा इलेक्ट्रिक फ्लक्स, हा सरफेस. आता 3 डायमेन्शनल ऑब्जेक्ट असेल तर एरिया वेक्टर कसा घेतो आपण? तर आउटवर्ड, बाहेरच्या साईडला, आतल्या साईडला घ्यायचं नाही, मी सांगितलं होतं. मग या सरफेसला जर एरिया वेक्टर ड्रॉ करायचा असेल तर इथं एरिया वेक्टर असा आतमध्ये ड्रॉ करणार का? क्यूबच्या आतमध्ये. एरिया वेक्टर इज ऑलवेज डायरेक्टेड आउटवर्ड फॉर 3 डायमेन्शनल ऑब्जेक्ट. म्हणजे इकडं आला, दिस इज अवर एरिया वेक्टर फॉर सरफेस एम. म्हणजे हा झाला आपला इथला एरिया वेक्टर एस बार. डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड इकडं आहे ना अशी. Therefore, angle between E bar and S bar is 180 डिग्री. इथं अँगल किती? अपोजिट आहेत ना दोघं एकमेकांना, त्यामुळे इथं अँगल किती? 180 डिग्री. पण तोच जर या सरफेस साठी घेतला तर हा सपोज एरिया वेक्टर असेल एस बार. हिअर द अँगल बिटवीन डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड अँड एरिया वेक्टर इज 0. म्हणजे इथं एन सरफेस साठी हा अँगल 0 आहे, एम सरफेस साठी हा अँगल 180 डिग्री आहे. दोन्ही सरफेसचे अँगल लक्षात ठेवा. एरियाची गरज असते आपल्याला. सरफेस एरिया एस, एस ची व्हॅल्यू मी इथं लिहितो. सरफेस एरिया एस विल बी काय आहे? हा स्क्वेअर आहे आणि क्वेश्चन मध्ये आपल्याला याची साइड गिवन आहे. ओके, क्वेश्चनची डायग्राम जी होती या डायग्राम मध्ये आपल्याला याची लेंथ दिलेली होती. इथं 10 सेंटीमीटर याची साइड दिले. क्यूब म्हटलं की सगळ्या साइड्स इक्वल आल्या. मग हा जर सरफेस बघितला आपण,
दिस इज ए स्क्वेअर, आणि स्क्वेअर म्हटलं की साइड केवर साइड स्क्वेअर केलं एल म्हणूया आपण याला, आणि मग याला स्क्वेअर केलं की याचा सरफेस एरिया मिळेल. स्क्वेअर म्हटलं की सरफेस एरिया माहिती आहे आपल्याला, म्हणजे या सरफेसचा एन सरफेसचा एरिया एल स्क्वेअर, आणि तेवढाच या एम सरफेसचाही एरिया आहे एल स्क्वेअरच. फेर एल इज 10 सेंटीमीटर और 0.1 मीटर एरियाही मिळेल आपल्याला. नाव फॉर फ्लक्स थ्रू सरफेस एम, फाय एम म्हणूया आपण याला, इट विल बी ई एस cos 180, cos 180 मायनस 1 असतं. आता इथं इलेक्ट्रिक फील्डची व्हॅल्यू किती असेल एम सरफेससाठी? एम सरफेस कुठं आहे? ओरिजिनला आहे. एम सरफेस इज ॲट ओरिजिन, देअरफॉर ॲट एम एक्स इज 0. ओरिजिनला असल्यामुळे एक्स ची व्हॅल्यू किती असणार आहे? 0 असणार आहे, आणि एक्स ची व्हॅल्यू 0 असेल तर इलेक्ट्रिक फील्ड ओरिजिनला किती घेता येईल आपल्याला या इक्वेशन वरून? 5. ए ची व्हॅल्यू किती घ्यायचे? 10 इंटू एक्स, 0 आलं नाही, एक्स ची व्हॅल्यू 0 दे सेंटरला, प्लस 2, आणि बी ची व्हॅल्यू किती यूज करायचे? 5. सो इलेक्ट्रिक फील्ड हिअर वी कॅन, हे 0 होईल, 5 इंटू 2 10, म्हणजे ओरिजिनला इलेक्ट्रिक फील्ड ह्या इक्वेशन वरून किती आली? 10 आली. ई मिळालं. एल स्क्वेअर किती? एल स्क्वेअर शुड बी 0.1 स्क्वेअर, कारण एसआय युनिट मीटर मध्ये कन्वर्ट केली आपण, व्हॅल्यू दिली होती 10 सेंटीमीटर, सो इट विल बी 0.1 मीटर, आणि 0.1 मीटरचा स्क्वेअर केला तर एरिया मिळाला 0.1 स्क्वेअर. एरिया मिळाला. नाउ वी कॅन कॅल्क्युलेट दिस फ्लक्स. फाय एम विल बी, फाय एम इक्वल टू इलेक्ट्रिक फील्ड किती? 10 इंटू सरफेस एरिया 0.1 स्क्वेअर इंटू cos 180, म्हणजे -1 येईल त्याची व्हॅल्यू, सो इट विल बी, याला आपण मायनस देऊ शकतोय, आणि मग याला सॉल्व केलं तर 10 इंटू 0.1 चा स्क्वेअर, 0.1 चा स्क्वेअर काय येईल सांगा? 0.1, हा 0.1 म्हणजे 10⁻⁻1 चा स्क्वेअर, 10⁻⁻2, आणि मग 10 इंटू 10⁻⁻2 जर लिहिलं तर फ्लक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळेल 0.01. ओके, 0.01. दिस इज द फ्लक्स पासिंग थ्रू एम सरफेस. एम सरफेस मधून पास होणारा हा आपल्याला काय मिळाला? इलेक्ट्रिक फ्लक्स मिळाला, फाय एम. लक्षात येत आहे? आता यात बघा कॅल्क्युलेशन चुकतंय का कुठं आपलं? हा नाही, 0.01 नाही, हे किती येणार? 0.1. बरोबर आहे. 10 इंटू 10⁻⁻2 म्हणजे 0.1 व्हॅल्यू मिळते आपल्याला इथं, सो इट विल बी 0.1. 0.1 हा आपल्याला काय मिळाला? फ्लक्स मिळाला. फ्लक्स पासिंग थ्रू दिस एम सरफेस. आता फ्लक्स पासिंग थ्रू एन सरफेस कॅल्क्युलेट करायचं असेल तर फाय एन लिहितो मी याला. नाउ वी कॅल्क्युलेट फ्लक्स पासिंग थ्रू एन सरफेस. एन सरफेस साठी इलेक्ट्रिक फील्डची व्हॅल्यू सांगा आधी. इलेक्ट्रिक फील्ड मी इथं लिहितो, 10 आणि 5 आहेत ए आणि बी च्या व्हॅल्यू, लक्षात ठेवा. फॉर एन सरफेस, एन इथं आहे, ही साइड किती असेल? 10 सेंटीमीटर आहे ना, हे याचा अर्थ हे किती आलं? एक्स ची व्हॅल्यू 10 सेंटीमीटर म्हणजे ऍक्च्युली 0.1 मीटर, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू 0.1 मीटर यूज केली तर 5, ए ची व्हॅल्यू 10 आणि एक्स ची व्हॅल्यू 0.1. एक्स 0.1 का घेतोय? एन सरफेस इथं आहे आणि इथं एक्स ची व्हॅल्यू 10 सेंटीमीटर आहे म्हणजे 0.1 मीटर, प्लस 2 इंटू 5. मग हे सोडवा, ए एक्स व्हॅल्यू मिळेल बघा काय येईल? 10 इंटू 5 50 इंटू 0.1 म्हणजे परत 5, 15 येईल इथं. आन्सर काय आलं याचं? 15. मी कन्फर्म करतो आन्सर याचा. यस, इलेक्ट्रिक फील्ड काय येते? 15 येते. अँड नाउ हिअर अँगल इज 0 अँड वी कॅन कॅल्क्युलेट इट ॲज एरिया तर याचा तेवढाच आहे, एल स्क्वेअरच आहे, सो इट विल बी एस कॉस 0 असणार आहे, cos 0 1 येते व्हॅल्यू, याला मायनस, हे साइन मायनस द्यायचं राहिलं. मायनस का? हे cos 180 ची व्हॅल्यू इथल्या मायनस होती ना, जे इथं मायनस साइन दिलंय तेच मायनस साइन इथं. नाउ हिअर इलेक्ट्रिक फील्ड इज 15 इंटू एरिया स्क्वेअर इज 0.1 स्क्वेअर, आणि cos 0 ची व्हॅल्यू 1 येते, सो 15 इंटू 0.1 इट विल बी 0.15. म्हणजे फाय एन व्हॅल्यू आली 0.15, फाय एम व्हॅल्यू आली -0.1. आणि मग आपल्याला फाइंड आउट काय करायचं होतं? टोटल फ्लक्स पासिंग थ्रू दिस
क्यूब, मग या क्यूब मधून जाणारा टोटल फ्लक्स म्हणजे ह्या दोघांचे ॲडिशन. अँड इफ वी फाइंड द टोटल फ्लक्स phi m प्लस phi n, सो इट विल बी, आपण असं लिहू शकतोय 0.15 मायनस 0.1, सो इट विल बी 0.05. दिस इज द अमाउंट ऑफ फ्लक्स पासिंग थ्रू दिस क्यूब. आणि इलेक्ट्रिक फ्लक्सचं युनिट जर म्हणाल तर युनिट काय यूज केलं होतं आपण, द युनिट विल बी न्यूटन मीटर स्क्वेअर पर कुलोम. दिस इज द युनिट यूज्ड फॉर इलेक्ट्रिक फ्लक्स. फ्लक्सचं युनिट यूज केलं होतं आपण हे. सो दिस अमाउंट ऑफ टोटल फ्लक्स पासेस थ्रू दिस क्यूब. या क्यूब मधून पास होणारा हा काय आहे, टोटल फ्लक्स आहे. पहिल्या क्वेश्चनचं आपलं आन्सर मिळालं आहे, फ्लक्स पासिंग थ्रू क्यूब. आणि याला आपण असंही सांगितलं होतं की इनवर्ड फ्लक्स निगेटिव्ह असतो, आउटवर्ड फ्लक्स हा पॉझिटिव्ह असतो. टोटल फ्लक्स ऍक्च्युली 0 पाहिजे होता, पण हा 0 नाहीये. म्हणजे जेवढा फ्लक्स इनवर्ड तेवढाच आउटवर्ड असायला पाहिजे ना. जेवढ्या लाईन इकडून एंटर होतील तेवढ्याच लाईन इकडून बाहेर यायला पाहिजे होत्या. पण इथं आउटवर्ड फ्लक्स हा लार्ज आहे जरा. आउटवर्ड फ्लक्स 0.15 आहे, इनवर्ड फ्लक्स 0.1 आहे. मग एक्स्ट्राचा फ्लक्स कुठून आला, तर या क्यूबच्या आतमध्ये चार्ज असला पाहिजे, ज्यामुळे एक्स्ट्राचा फ्लक्स येतोय. आणि तेच आपल्याला सेकंड क्वेश्चन मध्ये विचारलंय, नेट चार्ज एनक्लोज्ड विदिन द क्यूब. हा कॅल्क्युलेट करायचा आहे आपल्याला इथं. मग कसा कॅल्क्युलेट करता येईल, चार्ज एनक्लोज्ड विदिन द लूप. तर चार्ज आहे क्यूबच्या आतमध्ये, हे कशावरून कन्फर्म झालं, तर लक्षात ठेवा इनवर्ड आउटवर्ड फ्लक्स इक्वल नसल्यामुळे हे कन्फर्म होतंय की या क्यूबच्या आतमध्ये काहीतरी चार्ज असला पाहिजे, ज्याचा ॲडिशनल फ्लक्स यात ऍड झालाय. आणि त्यामुळं हा जो फ्लक्स आहे ॲडिशनल तो किती होता, 0.05 होता. सो दॅट गॉस लॉ यूज केला तर गॉस थेरम यूज करा. गॉस थेरम काय सांगतो आपल्याला, फ्लक्स फाय इक्वल टू चार्ज अपॉन इप्सिलॉन नॉट. याच्यावरून आपण चार्ज इक्वल टू फॉर्म्युला लिहितो, फ्लक्स इंटू इप्सिलॉन नॉट. फ्लक्स किती ॲडिशनल आला यामध्ये, इट विल बी 0.05 अँड इप्सिलॉन नॉट युनिव्हर्सल कॉन्स्टंट 8.85 इंटू 10⁻⁻12. अँड इफ यू डू दी कॅल्क्युलेशन देन यू विल फाइंड दी व्हॅल्यू ऑफ चार्ज ॲज चार्ज शुड बी 4.43 into 10⁻⁻13 coulomb. This amount of charge should be present within the cube. या क्यूबच्या आतमध्ये एवढा चार्ज असला पाहिजे, ज्यामुळे एक्स्ट्राचा हा एवढा फ्लक्स काय झालाय त्यामध्ये ॲडिशनल आलेला आहे. या कन्सेप्टचा यूज करून आपण इथं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतोय. व्यवस्थित जरा लक्ष द्या. तुम्ही जर इलेक्ट्रिक फ्लक्स आणि गॉस थेरमचा व्हिडिओ बघितला असेल तरच हे कळणार आहे. त्यामध्ये बरंच डिटेलमध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे, त्या कन्सेप्ट माहीत असतात, त्यामुळे हे लगेच सोडवता येतं. सिंपल क्वेश्चन आहे. नाउ सी थर्ड क्वेश्चन. इन थर्ड क्वेश्चन figure shows a cylindrical Gaussian surface for an infinitely long straight wire of uniform linear charge density. आणि ह्या डायग्राम वरती इथं थेरॉटिकल 4 क्वेश्चन्स विचारलेले आहेत. एका सेंटेन्स मध्ये वर्ड मध्ये याचं आन्सर सांगायचं आहे फक्त मला इथं. अगोदर काय दिलंय गिवन बघा, डायग्राम मध्ये एक वायर आहे, सिलेंड्रिकल वायर आहे. ओके, आणि इन्फायनाइटली लॉंग स्ट्रेट वायर आहे ज्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहे. दिस वायर इज पॉझिटिव्हली चार्जड and we know because of this positively charged wire an electric field is induced in the surrounding space and this electric field is in outward direction for positive charge. पॉझिटिव्ह चार्ज साठी इलेक्ट्रिक फील्ड डायरेक्शन कशी असते, तर ती आउटवर्ड असते, आपल्याला माहिती आहे. आणि मग आपण सांगितलं एक सिलेंड्रिकल गॉसियन सरफेस आहे, हा सरफेस. ओके, दिस इज अवर सिलेंड्रिकल गॉसियन सरफेस. ह्या फील्ड मध्ये तो एक सरफेस ड्रॉ केलाय आपण. आणि मग क्वेश्चन काय बघा, फॉर विच सरफेस इज द फ्लक्स 0. कोणता सरफेस साठी म्हणजे अगोदर हे समजून घ्या, हा आपला गॉसियन सरफेस. ओके, आणि या सरफेस साठी आपल्याला क्वेश्चन असे विचारलेत की जर हा गॉसियन सरफेस असेल, ओके, तर यामध्ये गॉसियन सरफेस जो आहे, सिलेंडर जो आहे, याला किती फेस आहेत, तर 3 फेस आहेत. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. फर्स्ट आणि सेकंड हे सर्क्युलर आहेत. लक्षात येते, क्रॉस सेक्शन इकडून जर बघितलं तर सिलेंडरचा तो सर्कल दिसेल. हा आणि हा फेस सरफेस जो आहे त्याचा तो सर्क्युलर आहे. अँड दिस फेस थर्ड इज कर्व्ड सरफेस आहे. असा सिलेंड्रिकल आहे ना, कर्व्ड सरफेस आहे. असे 3 सरफेस आहेत. मग यातल्या कोणत्या सरफेस मधून पास होणारा फ्लक्स 0 असेल असा क्वेश्चन आहे आपल्याला. इलेक्ट्रिक फ्लक्स पासिंग थ्रू दी सरफेस शुड बी 0
फॉर दिस कंडिशन. मग कोणत्या सरफेसमधून असेल? ह्या लाईन्स पास होत आहेत. इथं जर विचार केला, हा सरफेस घेतला आणि त्याचा एरिया वेक्टर इकडे येईल. फर्स्ट सरफेसचा एरिया वेक्टर कुठं असेल? इकडं असेल. सेकंड सरफेसचा एरिया वेक्टर इकडं असेल. मग एरिया वेक्टरचा अँगल 90 डिग्री कुठल्या कंडिशनला येतोय? तर फर्स्ट आणि सेकंड सरफेससाठी येतोय. आणि एरिया वेक्टर आणि इलेक्ट्रिक फील्ड मधला अँगल 90 असेल तर cos 90 0 येतं, फ्लक्स 0 असतो आपल्याला माहित आहे. सो फ्लक्स पासिंग थ्रू दिस फर्स्ट अँड सेकंड सरफेस, त्या सर्क्युलर पार्ट मधून पास होणारा फ्लक्स हा 0 आहे. का? त्याचं रिझन हे सांगू शकतोय, अशा इलेक्ट्रिक फील्डच्या लाईन्स पासच होत नाहीत, त्यामुळे फ्लक्स 0. लाईन्स तर आउटवर्ड इनवर्ड अवे जात आहेत त्या पॉझिटिव्ह चार्ज पासून. म्हणजे याचा आन्सर काय आला? कोणता सरफेस? फर्स्ट अँड सेकंड, हे दोन सरफेस जे स्पेरिकल सरफेस आहे, त्याचे साइड सरफेस. ओव्हर विच सरफेस ई बार इज कॉन्स्टंट. इलेक्ट्रिक फील्ड कोणत्या सरफेसवरती कॉन्स्टंट असेल असं विचारले. हे तर सांगता येईल तुम्हाला लगेच. इथं इथं कुठेही घ्या, हे सगळे पॉईंट या वायर पासून इक्वल डिस्टन्सला असतील ना, त्यामुळे इथून इथपर्यंत या सरफेसवरती कुठेही मेजर केली तरी इलेक्ट्रिक फील्डची व्हॅल्यू कॉन्स्टंट असणार. इथं का नसेल? तर या स्पेरिकल सरफेसवरती मी ही दोन पॉइंट्स कन्सिडर केले. दिस पॉइंट इज क्लोजर टू दी वायर, दिस पॉइंट इज अवे फ्रॉम दी वायर. मग या दोन पॉइंटला फील्ड सेम नसणार आहे, स्ट्रॉंग वीक असणार आहे. म्हणजे याचा आन्सर आला 3. ओव्हर विच सरफेस ई बार इज 0. इलेक्ट्रिक फील्ड 0 कुठं असेल? कोणत्या सरफेसला असेल? तर इलेक्ट्रिक फील्ड इज 0 असणं पॉसिबल नाही. का? तर इथं इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रॉंग वीक असेल, चेंज होईल, बट नॉट 0. म्हणजे असा सरफेसच नाही जिथं इलेक्ट्रिक फील्ड काय असणार आहे? 0 असणार आहे. पॉसिबल नाही, कारण ही इन्फायनाइटली लॉंग वायर आहे, त्यामुळे इलेक्ट्रिक फील्ड सगळीकडेच आहे, असा सरफेसच नाही. आणि फोर्थ क्वेश्चन विचारलंय, ओव्हर विच सरफेस डज इलेक्ट्रिक फील्ड चेंज. इलेक्ट्रिक फील्ड कोणत्या सरफेसवरती चेंज होऊ शकतं? तर आता इथं सांगितलं आपण, या ए आणि बी फर्स्ट आणि सेकंड सरफेसवरती असे डिफरंट पॉईंट घेतले की डिफरंट फील्ड मिळते आपल्याला. इथं कॉन्स्टंट आहे, पण या सरफेसवरती पॉईंट घेतले की फील्ड चेंज होते. म्हणजे याचा आन्सर हे काय आला परत? 1 and 2. आणि इथं सरफेस नाही. थेरॉटिकल पार्ट होता, थोडं थेरॉटिकल कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी सांगितलं मी ते. अशा टाईपमध्ये हे क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करतो. नाउ सी क्वेश्चन नंबर 4. An infinite number of charges each equal to Q are placed along x-axis at x equal to 1, 2, 4, 8, 16 असं लक्षात येईल तुमच्या तो सिक्वेन्स. अँड सो ऑन. फाइंड इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉईंट x equal to 0 म्हणजे ओरिजिनला. अँड सेकंड क्वेश्चन इज व्हॉट विल बी द इलेक्ट्रिक फील्ड इफ इन द अबोव सेटअप द कन्झिक्युटिव्ह चार्जेस हॅव अपोजिट साइन्स. यामध्ये आपल्याला एक मॅथ्समधला एक फॉर्म्युला यूज करायचा आहे. तो फॉर्म्युला सिंपल आहे, मे बी तुम्हाला माहीत असेल सगळ्यांना. हियर वी हॅव इन्फायनाइट नंबर ऑफ चार्जेस, आणि हे चार्जेस कसे प्लेस केले? सपोज दिस इज अवर ओरिजिन अँड दिस इज दी एक्स ॲक्सिस. आपण कन्सिडर केलं की हा आपला काय एक्स ॲक्सिस आहे. ओके. नाव हियर एक्स इक्वल टू 0 हा ओरिजिन झाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 असे याच्यावरती काय आहेत? व्हॅल्यूज आहेत. एक्सच्या व्हॅल्यू 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 अशा व्हॅल्यूज असतील. मग याच्यावरती काय आहे? तर चार्जेस प्लेस केलेत आपण. ओके. चार्जेस आर प्लेस्ड ॲट एक्स इक्वल टू 1 म्हणजे इथे एक चार्ज आहे Q. द सेम चार्ज विल बी प्लेस्ड ॲट सेकंड पॉईंट एक्स इक्वल टू 2. अगेन द चार्ज इज प्लेस्ड ॲट एक्स इक्वल टू 4. एक्स इक्वल टू 4. अगेन इट विल बी प्लेस्ड ॲट एक्स इक्वल टू 8 आणि मग पुढे 16ला असेल. असे ह्या एक्स वरती चार्जेस काय केलेत? प्लेस केलेत. आणि मग आपल्याला फाइंड आउट काय करायचे? फाइंड द इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉईंट एक्स इक्वल टू 0. या पॉईंटला असलेली इलेक्ट्रिक फील्ड फाइंड आउट करायचे. मग प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ इलेक्ट्रिक फील्ड जर फाइंड आउट आपण फॉर्म्युला बघितला तर त्याच्यावरून आपण सांगू शकतोय की ॲट दिस ओरिजिन पॉईंट म्हणजे एक्स इक्वल टू 0 पॉईंट देर इज अन इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू ऑल दीज चार्जेस. ह्या सगळ्याच चार्जेसमुळे ओ पॉईंटला काय आहे? इलेक्ट्रिक फील्ड असणार आहे. थोडी तरी असणारच आहे. स्ट्रॉंग कोणामुळे असेल? याच्यामुळं असेल. त्यापेक्षा थोडी वीक सेकंड चार्जमुळं, त्यापेक्षा थोडी वीक थर्डमुळं, त्यापेक्षा आणखी वीक फोर्थमुळं, पण फील्ड असणार आहे. आणि मग टोटल इलेक्ट्रिक फील्ड जर कॅल्क्युलेट केली तर सगळ्यांची काय करतो आपण? वेक्टर सम घेतो. आता इथं काय करता येईल? तर इथं आपण इलेक्ट्रिक फील्ड सपोज फर्स्ट हे डिस्टन्स किती असणार आहे? 1 असेल. हे डिस्टन्स किती असेल? 2. थर्ड चार्ज प्लेस केला, हे डिस्टन्स असणार आहे 4.
याच्या पुढचं डिस्टन्स असेल 8, या पुढचं असेल 16, असे डिस्टन्सेस असतील. आणि मग इलेक्ट्रिक फील्डचा फॉर्म्युला जर यूज केला आपण, E = 1/4π इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू पॉइंट चार्ज, हा फॉर्म्युला यूज केला तर डिस्टन्स स्क्वेअर असतो, चार्ज अपॉन डिस्टन्स स्क्वेअर. दिस इज द फॉर्म्युला फॉर इलेक्ट्रिक फील्ड. आणि मग फर्स्ट चार्जमुळं, सेकंड चार्जमुळं, थर्ड चार्जमुळं, फोर्थ चार्जमुळं सगळ्यांचे इलेक्ट्रिक फील्डची आपण ॲडिशन केली तर कॉमन टर्म्सही यातून घेता येतील. सो दिस कॉमन टर्म्स आर E = चार्ज कॉमन आहे सगळ्यांसाठी Qच, कॉन्स्टंट कॉमन आहे Q/4πε0. मग 1/r² ह्या टर्म ब्रॅकेटमध्ये राहतील. मग पहिली कंडिशन काय असेल, 1/1² प्लस दुसरी कंडिशन 1/2² प्लस 1/4² 1/ त्या पुढच्या व्हॅल्यू जशा येतील आणि मग असं सो ऑन होणार आपण. ओके, त्या व्हॅल्यूज येत जात आहेत. ह्याच्या पुढची काय असेल 1/8². थोड्या व्हॅल्यूज घेऊया आपण म्हणजे लक्षात येईल काय व्हॅल्यूज येतात पुढं. स्क्वेअर करून जर लिहिलं तर हे दिस विल बी Q/4πε0 इंटू हे येईल 1 प्लस 1/4 1/16 1/64 अँड सो ऑन. हे अशा टाईपचं रिलेशन आल्यानंतर बायनॉमियल थेरम आहे एक, म्हणजे फॉर्म्युलाज आहेत ज्यामध्ये याचा फॉर्म्युला ॲक्च्युली असा असतो, जर आपल्याकडे रिलेशन असं असेल, फंक्शन असेल 1 प्लस 1/x 1/x² 1/x³ अँड सो ऑन, असे जर रिलेशन्स असतील आपल्याकडे, या टाईपमध्ये रिलेशन असेल, हे टोटल फाइंड आउट करायचं आहे तुम्हाला. तर याचा जो फॉर्म्युला आहे टोटल फाइंड आउट करण्याचा, तो फॉर्म्युला सिम्पल आहे. जर तुम्हाला अशा टाईपची रिलेशन्स आली तर यात फॉर्म्युला यूज करताना काय करायचं, तर याचा फॉर्म्युला आहे 1 डिवायडेड बाय 1 मायनस 1/x. ओके, बरोबर आहे का, कन्फर्म करतो. एक फॉर्म्युला बायनॉमियल थेरमचा आहे 1 डिवाइड बाय 1 मायनस 1/x. दिस इज द फॉर्म्युला यूज्ड टू कॅल्क्युलेट दिस टोटल व्हॅल्यू. सिम्पल आहे, ज्याचे हे स्क्वेअर क्यूब आहे ते x व्हॅल्यू आहे. 1/1 - x हा मॅथ्समधला फॉर्म्युला आहे. बायनॉमियल थेरममध्ये तुम्हाला होईल किंवा झाला असेल मे बी, हा फॉर्म्युला आपण यूज करणार आहोत. मग ह्याचा विचार केला तर इथं सांगा x ची व्हॅल्यू काय असेल, 4 असेल. बघा x4 x² 16 x³ 64 असे इन्क्रीज होत जातील. सो हियर वी हॅव व्हॅल्यू x = 4. सो वी कॅन राईट दिस ॲज q डिवायडेड बाय 4πε0 इंटू फॉर्म्युला काय 1 डिवायडेड बाय 1 मायनस 1/4. आणि मग याला जर सॉल्व केलं तुम्ही 1 मायनस 1/4 सॉल्व करा, ते सिम्प्लिफाय करा, याचं जे आन्सर येतं ते आन्सर आपल्याला असं मिळतं q डिवायडेड बाय 3πε0. q डिवायडेड बाय 3πε0 आणि हेच आपलं काय आहे आन्सर आहे. म्हणजे ऑप्शन असाच दिलाय, याच्या पुढे काय सोडवायचं नाही आपल्याला, हेच ऑप्शनमध्ये दिलेलं होतं. सो दिस इज अवर आन्सर q डिवायडेड बाय 3πε0 दिस अमाउंट ऑफ इलेक्ट्रिक फील्ड हिअर ॲट ओरिजिन. हे पहिल्या क्वेश्चनसाठी झालं. सेकंड क्वेश्चनमध्ये काय दिलंय, इन सेकंड क्वेश्चन व्हॉट विल बी द इलेक्ट्रिक फील्ड इफ इन द अबोव सेटअप द कन्झिक्युटिव्ह चार्जेस हॅव अपोजिट चार्जेस, अपोजिट साइन्स. म्हणजे अपोजिट साइन असतील तर कुठले, कन्झिक्युटिव्ह म्हणजे सलग नाही. फर्स्ट चार्ज सपोज पॉझिटिव्ह आहे तर सेकंड निगेटिव्ह, थर्ड परत पॉझिटिव्ह, फोर्थ निगेटिव्ह, असे कन्झिक्युटिव्ह चार्जेस अपोजिट साइनचे आहेत. चेंजेस काय होतील सांगा फक्त, मायनस येईल. हे 1 पहिला पॉझिटिव्ह आहे, दुसरा निगेटिव्ह, थर्ड पॉझिटिव्ह, फोर्थ अगेन निगेटिव्ह, परत पॉझिटिव्ह, परत निगेटिव्ह असे येत राहतील. आणि यामध्ये जर अशा टाईपमध्ये इक्वेशन्स आलीच तर काय करायचं, तर यात इक्वेशन्स घेताना फॉर्म्युल्यामध्ये फक्त एवढाच चेंज होतो, 1 मायनस इथं -1/x येतं म्हणजे त्याला आपण प्लस करणार. फॉर्म्युल्यामध्ये एवढा चेंज आहे. जर हे कन्झिक्युटिव्ह साइन्स काय असतील, निगेटिव्ह असतील तर म्हणजे आपण मायनसच्या ऐवजी प्लस करतो तिथं, या टाईपमध्ये लक्षात ठेवा. आणि मग हे जर सॉल्व केलं तर याच्यावरून जर आन्सर फाइंड आउट केला तुम्ही म्हणजे इथं ॲक्च्युली फक्त प्लस होणार. हे लक्षात आलं तुमच्या, काय होणार फक्त प्लस. आणि मग ही व्हॅल्यू जर सॉल्व केली तर या आन्सरमध्ये जो चेंज होतोय तो चेंज आहे, आन्सर आपल्याला म्हणतं Q/5πε0 एवढा चेंज होईल. फक्त फॉर्म्युला चेंज झाला, बाकी कंडिशन त्याच राहिला. हे प्लसचं मायनसचं प्लस झालं, व्हॅल्यू डिक्रीज होते थोडी. डिवाइडला प्लस झालं म्हणजे इन्क्रीज होत नाही, ती नंबर इन्क्रीज होत होतो आणि मग डिवाइडला असल्यामुळे तो डिक्रीज होतो. सो दिस व्हॅल्यू
चेंजेस, ही व्हॅल्यू चेंज होते. या टाईपमध्ये आपल्याला काय करायचं होतं, याचं आन्सर फाइंड आउट करायचं होतं. सो व्यवस्थित लक्षात ठेवा, कन्सेप्ट एक इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे, स्पेशली जेईमध्ये वगैरे अशा मॅथमॅटिकल फॉर्म्युलांचा यूज करून आपल्याला हे क्वेश्चन्स फाइंड आउट करायचे असतात. त्या टाईपमध्ये हे व्यवस्थित लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये थोडी थेरॉटिकल पार्ट आहे, जो समजण्यासाठी मी हा क्वेश्चन लिहिला इथं. क्वेश्चन आधी व्यवस्थित रीड करा आणि यात फाइंड आउट काय करायचं आहे सांगा मला. क्वेश्चन इज ए मेटॅलिक स्पेरिकल शेल. शेल म्हटलं की स्पियर आहे बट आतून तो हॉलो आहे, हॉलो स्पेरिकल शेल हॅज अन इनर रेडियस R1. इथं बघा हा दिलाय मी, हा आपला स्पेरिकल शेल आहे. आतला हे इनर सर्कल जे आहे हा पार्ट हॉलो पार्ट आहे, कॅव्हिटी आहे इथं. ओके, इनर रेडियस R1 अँड आउटर रेडियस R2. ए चार्ज कॅपिटल Q इज प्लेस्ड ॲट द सेंटर ऑफ स्पेरिकल शेल. इथं आपण एक पॉझिटिव्ह चार्ज प्लेस केलाय कॅपिटल Q सेंटरला या कॅव्हिटीमध्ये. ओके, ॲट दी सेंटर ऑफ स्पेरिकल कॅव्हिटी, इथं आत पोकळी जी आहे त्यामध्ये प्लेस केला. व्हॉट विल बी दी सरफेस चार्ज डेन्सिटी ऑन इनर सरफेस आउटर सरफेस. इनिशियली इथं चार्ज नव्हता, त्यावेळी हा स्पेरिकल शेल न्यूट्रल होता, कुठलाही चार्ज नाही, डेन्सिटी 0. बट व्हेन वी प्लेस चार्ज हिअर इनसाइड दी कॅव्हिटी, आतमध्ये चार्ज प्लेस केल्यामुळं हा कंडक्टिंग स्पेरिकल शेल आहे, मेटॅलिक आहे. आणि मेटॅलिक म्हटलं की आपल्याला माहिती आहे यामध्ये फ्री चार्जेस असतात, मेटल्समध्ये फ्री चार्जेस आहेत कंडक्टिंग. आता हा पॉझिटिव्ह चार्ज असल्यामुळं इथं आपण यूज करणार आहे चार्जिंग बाय कंडक्शन मेथड, सॉरी चार्जिंग बाय इंडक्शन मेथड. कॉन्टॅक्टमध्ये नसताना चार्जिंग बाय इंडक्शन मेथड यूज करायचे. आणि ही मेथड काय आहे तर ह्या बिकॉज ऑफ दिस पॉझिटिव्ह चार्ज, आतल्या ह्या पॉझिटिव्ह चार्जमुळं negative charges are gathered on the inner surface of the shell and positive charges are gathered on the outer surface of this shell. हे असं का होतं तर जो कॅव्हिटीमध्ये असलेला पॉझिटिव्ह चार्ज आहे तो ह्या कंडक्टरमधले निगेटिव्ह चार्जेस अट्रॅक्ट करून घेतो आतल्या साईडला, आणि पॉझिटिव्ह चार्जेसला हा पॉझिटिव्ह रिपेल करतो. त्यामुळे हे आउटर सरफेसवरती पॉझिटिव्ह येतात, इनर सरफेसवरती निगेटिव्ह चार्जेस गॅदर होतात. आणि मग आता ह्या सरफेस, दोन्ही सरफेसवरती चार्जेस आहेत. किती नंबर ऑफ चार्जेस असतील सांगा. चार्जिंग बाय इंडक्शनमध्ये सपोज इथं Q' एवढा चार्ज आहे या इनर सरफेसवरती. देन दिस Q' कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युजिंग फॉर्म्युला 1 - 1/K, वेअर K इज डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट ऑफ मटेरियल. केला काय म्हणतो आपण डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट. अँड फॉर मेटल साठी K ची व्हॅल्यू असते इन्फायनाइट. डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट इज फॉर मेटल इट इज इन्फायनाइट. एअर साठी 1 असतो आपण सांगितलंय, आणि K ची व्हॅल्यू इन्फायनाइट असेल तर 1/∞ 0 येतं. अँड दिस Q' शुड बी Q. म्हणजे हा Q' Q एवढाच आहे. म्हणजे इथं आलेला हा टोटल चार्ज किती आहे तर Qच आहे. बट दिस Q इज -Q, निगेटिव्ह चार्ज आहे ना, याचा अर्थ इथं आलेला जो चार्ज आहे तो -Q आहे. अँड चार्ज ऑन द आउटर सरफेस इज +Q. तेवढाच आलाय फक्त +Q. म्हणजे इथं +Q चार्ज आहे, इथं -Q चार्ज आहे. कशामुळं चार्जिंग बाय इंडक्शन. ही मेथड लक्षात ठेवा. देन व्हॉट इज द इनर अँड आउटर सरफेस चार्ज डेन्सिटी विचारली आपल्याला. सरफेस चार्ज डेन्सिटीचा फॉर्म्युला काय. दिस फॉर्म्युला विल बी सिग्मा इक्वल टू चार्ज पर युनिट एरिया असतो फॉर्म्युला हा, सरफेस एरिया. सो फॉर इनर सिग्मा I म्हणूया आपण याला, इनर सरफेस चार्ज डेन्सिटी दिस विल बी चार्ज किती आहे -Q डिवाइडेड बाय एरिया असतो इनर सरफेसचा एरिया, स्फेरिकल सरफेस असल्यामुळं 4πr1². दिस इज दी surface charge density on the inner surface. and for outer surface sigma O म्हणूया आपण याला. sigma O will be capital Q चार्ज आहे, पॉझिटिव्ह आहे, and area of outer surface is 4πr2². so this is the outer surface charge density and this is the inner surface charge density. तुम्ही म्हणाल की आतमध्ये चार्ज होता, बाहेर चार्ज तर नव्हताच, मग सरफेस चार्ज डेन्सिटी कुठून आली तर बिकॉज ऑफ दी चार्जिंग बाय इंडक्शन the charges are induced on the inner and outer surface. दोन्ही सरफेसवरती तर चार्जेस काय होतात इंड्यूस होतात. आणि मग यासाठी आपण या डेन्सिटीला कॅल्क्युलेट करू शकतोय.